Hello students. So from the last two lectures we are solving examples on Newton's laws of motion. So today we are going to see last three examples on Newton's laws of motion. So the first example is two bodies have masses in the ratio 3:4 when a force is applied on the first body, it moves with an acceleration of 6 meter per second square. Then how much acceleration will the same force produce in the other body? The example काय आहे? Two bodies have same masses. Two bodies have masses in the ratio. तर दोन bodies आहेत. तर समजा त्याचं मास आहे 3m, आणखीन एक मास आहे किंवा एक बॉक्स आहे समजा वुडन बॉक्स, त्याचा मास किती आहे 4m. सो दीज masses are in the ratio 3:4 when force is applied on the first body. समजा it moves with an acceleration of 6 meter per second square. तर मी याच्यावरती फोर्स अप्लाय केलो. सो दिस इज F. तर किती ॲक्सेलरेशन जाईल? ॲक्सेलरेशन इज 6 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर मी याच्यावरती फोर्स अप्लाय केल्यानंतर ही बॉडी 6 मीटर पर सेकंड स्क्वेअर या ॲक्सेलरेशन या डायरेक्शन मध्ये जाईल. ठीक आहे. तर क्वेश्चन काय आहे? हाऊ मच ॲक्सेलरेशन विल बी द सेम फोर्स प्रोड्यूस इन द अदर बॉडी. तर सेम फोर्स या बॉडीवर पण आपण अप्लाय केला. तर ही किती ॲक्सेलरेशन जाईल? तर सेम फोर्स अप्लाय केल्यानंतर E is equal to 1 हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर इथं आपण दोन केसेस कन्सिडर करणार आहोत. द फर्स्ट केस, सो केस फर्स्ट अँड केस सेकंड. तर फोर्स तुम्हाला माहिती आहे F इज, तर पहिला आपण गिवन लिहूया मास ऑफ द फर्स्ट बॉडी. तर mass of first body. तर mass of first body आपण काय म्हटलेलं आहे? m1 is equal to 3m. ठीक आहे. mass of first body m1 is equal to 3m. acceleration दिलेला आहे. acceleration is given. acceleration दिलेला आहे. acceleration ला a1 म्हणतो. a1 is 6 मीटर पर सेकंड स्क्वेअर. 6 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे. याच्यानंतर केस सेकंड मध्ये बघा, मास ऑफ द सेकंड बॉडी. याला मी म्हणतो m2. m2 इज ऑल्सो गिवन. किती दिलेला आहे? 4m. ठीक आहे. त्याच्यानंतर फाइंड काय करायचं आहे? ॲक्सेलरेशन. ऑफ द सेकंड बॉडी व्हेन यू अप्लाय सेम फोर्स ॲज ऑन द सेकंड बॉडी. ठीक आहे. तर a2 इज इक्वल टू व्हॉट हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर फोर्सचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे. फोर्स F इज इक्वल टू ma. हा फोर्सचा फॉर्म्युला माहिती आहे. तर मी इथं कॅपिटल M1 लिहितो. आपण इथं M1 घेतलेला आहे. तर कॅपिटल M1 आणि A1. दिस इज इक्वल टू M1 किती आहे? 3m. A1 is multiplied by 6. So force
फोर्स आपल्याला काय मिळाला 18 m. सो या इक्वेशनला मी इक्वेशन 1 म्हणतो. सो दिस इज इक्वेशन नंबर 1. इथे बघा फोर्स इज इक्वल टू m2 a2. तर इथं आपण m2 आणि a2 म्हटलेलं आहे, म्हणून m2 a2 इज इक्वल टू इथे आहे m2 4m मल्टिप्लाइड बाय आपल्याला a2 फाइंड करायचं आहे. सो दिस इज a2. सो दिस इज ऑल्सो a2. दिस इज इक्वेशन नंबर 2. तर आपल्याला a2 फाइंड करायचं आहे. तर याच्यासाठी काय करावं लागेल, डिवाइड इक्वेशन 1 बाय इक्वेशन 2. तर डिवाइड इक्वेशन 1 बाय इक्वेशन 2. इक्वेशन 1 ला इक्वेशन 2 ने डिवाइड करायचं. इक्वेशन 1 काय आहे, f is equal to 18m. f is equal to 18m. इक्वेशन 2 काय आहे, f is equal to 4m into a2. So divided by f is equal to 4m multiplied by a2. ठीक है. तर f will get cancelled here, m will get cancelled. This is 4.5, right. त्याच्यानंतर आपल्याला काय मिळालं, ही साइड a2 इकडे घ्या. a2 is equal to 4.5. a2 is equal to 4.5. So this is acceleration. So unit is meter per second square. So acceleration आपल्याला काय मिळालं, 4.5 meter per second square. So if you apply same force on the second body of mass 4m आपण कन्सिडर केलेला आहे, त्याच्यानंतर acceleration किती मिळेल, 4.5 meter per second square. If you apply same force on the first body, then you will get 6 meter per second square acceleration. तर इथे किती मिळालं, 4.5 meter per second square. ठीक आहे. याच्यानंतर प्रॉब्लेम आपण परत एकदा बघूया. टू बॉडीज हॅव मासेस इन द रेशो 3:4. दोन बॉडीज आहेत किंवा बॉक्सेस आहेत, त्या मासेसचा रेशो, त्यांचा मास जे आहे त्यांचा रेशो किती आहे, 3:4. तर 3:4 आहे, त्यामुळे आपण इथे काय म्हटले, 3m आणि 4m म्हटलेलं आहे. when force is applied on the first body, तर हे समजा याच्यावरती फोर्स अप्लाय केला तर ही बॉडी 6 मीटर पर सेकंड स्क्वेअर या ऍक्सेलरेशन या डायरेक्शन मध्ये जाईल. तर सेम फोर्स या बॉडीवरती अप्लाय केल्यानंतर किती ऍक्सेलरेशन ती बॉडी या डायरेक्शन मध्ये जाईल हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर याच्यासाठी आपण 2 केसेस कन्सिडर केलेले आहेत, केस 1, केस 2. सो मास ऑफ द बॉडी m1 3m कन्सिडर केलेला आहे, मास ऑफ द सेकंड बॉडी m2 4m आपण कन्सिडर केलेला आहे. acceleration of first body is given 6 meter per second square. acceleration of second body आपल्याला फाइंड करायचं आहे. ठीक आहे. तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे फोर्सचा, F is equal to m1 a1. this is equal to 3m multiplied by this acceleration is given 6. so F is equal to 18m. तर आपल्याला काय मिळालं, force is equal to 18m. so this is equation 1. here F is equal to m2a2 is equal to 4m, mass आहे 4m आणि acceleration a2. so आपल्याला a2 फाइंड करायचा आहे. सो डिवाइड इक्वेशन 1 बाय इक्वेशन 2. तर आपण डिवाइड केलो, त्याच्यानंतर a2 आपल्याला काय मिळालं, a2 is 4.5 meter per second square. so this is same force. when you apply same force on the second body, then you will get acceleration 4.5
मीटर पर सेकंड स्क्वेअर. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघणार आहोत. तर नेक्स्ट एक्झाम्पल काय आहे? ए मोटर कार रनिंग ॲट द रेट ऑफ 7 मीटर पर सेकंड कॅन बी स्टॉप्ड बाय ब्रेक्स इन 10 मीटर. Then prove that the total resistance to the motion when the brakes are on is 1/4 of the weight of the car. तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे ते आपण पहिला समजून घेऊया. समजा एक कार आहे. So consider this is car. This is moving with the velocity how much? So this is 7 meter per second means this is velocity. So velocity is this is initial velocity, right? तर ही कार एवढ्या म्हणजे ती 7 मीटर पर सेकंद या डायरेक्शन मध्ये जात आहे. So this is initial velocity. Initial velocity is 7 meter per second, right? This car can be stopped by brakes in 10 meters. समजा हे डिस्टन्स 10 मीटर आहे आणि इथे तुम्ही ब्रेक अप्लाय केला तर ही कार इथे जाऊन थांबेल. तर दिस डिस्टन्स इज गिवन. सो s is equal to 10 meters. After that prove काय विचारलेलं आहे? Prove that the total resistance to the motion when brakes are on is 1/4 of the weight of the car. तर टोटल रेजिस्टन्स आपल्याला फाइंड करायचा आहे आणि तो किती आहे हे फाइंड करायचा आहे. 1/4 ऑफ द मास ऑफ द कार हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर इथे काय काय दिलेलं आहे? इनिशियल वेलोसिटी दिलेला आहे आणि डिस्प्लेसमेंट दिलेला आहे. तर फायनल वेलोसिटी ऑफ दिस कार हियर. तर इनिशियल वेलोसिटी initial velocity किती आहे? So this is initial velocity u is 7 meter per second, right? त्याच्यानंतर ही कार इथं पोहोचेल आणि इथं स्टॉप होईल. तर फायनल वेलोसिटी किती असणार आहे? v is 0 meter per second. ठीक आहे, 0 मीटर पर सेकंड आणि हे डिस्प्लेसमेंट दिलेलं आहे. तर पहिला आपल्याला काय फाइंड करायचं आहे ते आपण बघूया. तर आपण पहिला गिवन लिहूया. गिवन काय आहे बघा. u is given, u is 7 meter per second. So u is initial velocity 7 meter per second. v आपण फाइंड केलेलो आहे कारण फायनल वेलोसिटी 0. so v 0 meter per second. Then s is also given. s किती आहे? 10 meters. तर त्या गोष्टीवरून आपल्याला एक इक्वेशन माहिती आहे. काय इक्वेशन आहे? v square minus u square is equal to 2as. तर या हे इक्वेशन यूज करून आपण काय फाइंड करू शकतो? एक्सेलरेशन फाइंड करू शकतो. सो पुट द व्हॅल्यूज. सो v square is 0 square minus 7 square is equal to 2a and this s is 10. So आपल्याला काय मिळालं? minus 49 is equal to 28. तर a is equal to 49 divided by 20. How much? 2 point something 8. तर a is किती मिळालं? 2.45. 2.45. ठीक आहे. तर हे एक्सेलरेशन आहे. याची युनिट काय असणार आहे? मीटर पर सेकंड स्क्वेअर. सो एक्सेलरेशन इज मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की हे मायनस साइन कुठे गेलं? तर हे मायनस साइन आपल्याला इथे द्यावं लागेल कारण we are stopping the car म्हणजे काय? रिटार्डेशन आपण कॅल्क्युलेट करत आहोत, राइट? तर रिटार्डेशन साठी हे मायनस आहे. सो एक्सेलरेशन आपल्याला मिळालं.
तर ऍक्सेलरेशन किती मिळालं -2.45 मीटर पर सेकंड स्क्वेअर इतकं आपल्याला ऍक्सेलरेशन मिळालं. तर याच्यानंतर रेझिस्टन्स आपल्याला फाइंड करायचा आहे. तर रेझिस्टन्स कसा फाइंड करता येईल F इज इक्वल टू m इंटू a. समजा या कारचं मास m आहे, ठीक आहे. तर ma divided by mg. This is force and this is resistance. So m आपण असं लिहू शकतो, ठीक आहे. m into a is, तर here forget about unit, forget about sign. So this is minus, but we are not taking here minus. 2.45 divided by m into g. g तुम्हाला माहिती आहे किती आहे 9.8. तर ma by mg, ma म्हणजे काय फोर्स. So force is ma and resistance to this force म्हणजेच काय mass multiplied by gravitational force of attraction. So this is resistance. तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे resistance when the brakes are on. काय म्हणते prove that total resistance to the motion when brakes are on is 1/4 of the weight of the car. So this is equal to m will get cancel, divide करा, तुम्हाला आंसर काय मिळेल 1/4. So ma by mg is the resistance. We got 1/4. लक्षात येते. तर एग्जांपल परत एकदा बघूया. ए मोटर कार रनिंग ॲट द रेट ऑफ 7 मीटर पर सेकंड या वेलोसिटीनं ही कार या डायरेक्शन मध्ये जात आहे. तर ही कार स्टॉप केलेली आहे आफ्टर 10 मीटर्स. जेव्हा ब्रेक आपण अप्लाय करतो तर ही 10 मीटर वरती जाऊन थांबेल. तर फायनल वेलोसिटी इज 0 आणि इनिशियल वेलोसिटी किती आहे 7 मीटर पर सेकंड, ठीक आहे. तर आपल्याला फाइंड काय करायचं आहे the total resistance to the motion when brakes are on. The total resistance to the motion when brakes are on is 1/4 of the weight of the car. हे आपल्याला फाइंड करायचं आहे. तर या व्हॅल्यूज आपण या इक्वेशन मध्ये पुट केल्या. आपल्याला इक्वेशन मध्ये v² - e² is equal to 2as. So put the values and calculate. You will get acceleration is -2.45 meter per second square. This minus sign indicates what? Retardation or deceleration or negative acceleration. ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला रेशो फाइंड करायचा आहे. द रेझिस्टन्स रेशो फाइंड करायचा आहे. ma divided by mg. So m into a, so divided by m into g. So ma by mg is equal to 1/4. ठीक आहे. याच्यानंतर आणखीन एक एक्झाम्पल आहे ते आपल्याला बघायचं आहे. So the next example is a bullet of mass 60 gram moving with a velocity of 500 meter per second is brought to rest in 0.01 second. Then find the impulse and the average force of blow. तर एक बुलेट आहे. So consider this as a bullet. This is moving with, so याचं मास किती आहे 60 ग्रॅम मास आहे. is moving with velocity 500 meter per second. So this bullet is moving with 500 meter per second याची velocity आहे. म्हणजेच काय याची इनिशियल velocity. So this is initial velocity is 500 meter per second.
सो ही बुलेट जी आहे ही काही अंतरानंतर म्हणजेच की 0.01 सेकंदानंतर रेस्ट पोझिशन मध्ये येते. तर दिस टाइम इज 0.01 सेकंड. तर या इतक्या टाइम नंतर ही बुलेट रेस्ट पोझिशन मध्ये येत आहे. ठीक आहे. तर याची फायनल वेलोसिटी, सो दिस इज फायनल वेलोसिटी इज 0 मीटर पर सेकंड. सो एक बुलेट आहे, त्याचं मास किती आहे 60 ग्रॅम, ती 500 मीटर पर सेकंड या वेलोसिटीनं 500 मीटर पर सेकंड या वेलोसिटीनं या डायरेक्शन मध्ये जात आहे. तर काही वेळानं ही बुलेट स्टॉप होईल किंवा स्टॉप केली जाईल. किती वेळानं t = 0.01 सेकंदानंतर ही बुलेट स्टॉप केली जाईल. तर फायनल वेलोसिटी किती आहे 0 आहे. ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला फाइंड काय करायचं आहे, फाइंड द इम्पल्स अँड द एव्हरेज फोर्स ऑफ फ्लो. तर गिवन लिहूया आपण पहिला. u इज इनिशियल वेलोसिटी इज 500 मीटर पर सेकंड. ठीक आहे. याच्यानंतर मास ऑफ द बुलेट 60 ग्रॅम. तर याला आपण कन्वर्ट करावं लागेल. 60 ग्रॅम इज इक्वल टू 60 डिवाइडेड बाय 1000 किलोग्राम. 60 ग्रॅम आणि ठीक आहे 0 कॅन्सल. देन सो पॉइंट शिफ्ट करा 0.06 kg. So this is m is 0.06 kg. Then final velocity किती आहे 0 मीटर पर सेकंड. त्याच्यानंतर t दिलेला आहे, t is 0.01 seconds. t is given 0.01 seconds. ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला फाइंड काय करायचं आहे, इम्पल्स इज इक्वल टू mv मायनस mu. हा फॉर्म्युला आपण बघितलोय. सो दिस इज m into v minus u. So impulse is m into v minus u. त्याच्यानंतर व्हॅल्यूज पुट करा आणि कॅल्क्युलेट करा. ठीक आहे. व्हॅल्यूज पुट करा 0.06 तर 2 are shifted here. 0.06 multiplied by v is 0 minus u is 500. So this is 500. तर हे कॅल्क्युलेट केल्यानंतर तुम्हाला काय मिळेल, सो 30 न्यूटन and sign is minus 30 न्यूटन second. So impulse is minus 30 न्यूटन second. तर इथं काय केलं, हे पॉइंट इकडे शिफ्ट करा, 0 कॅन्सल करा. सो 6 into -5, राइट. दिस इज 30. सो I is minus 30 न्यूटन सेकंड. तर इम्पल्स आपल्याला काय मिळाला -30 न्यूटन सेकंड. तर फोर्स इज इक्वल टू इम्पल्स इंटू टी. हे आपल्याला इक्वेशन माहिती आहे. I is equal to, not force is equal to, I is equal to force into T. Impulse is equal to force into T. So आपल्याला काय करायचं आहे, फोर्स काढायचा आहे. फोर्स इज इक्वल टू I by T, राइट. तर I आपल्याला आपण फाइंड केलोय -30 /
divided by t is 0.01 second. So 0.01. So एक दोन तर 2 पॉइंट शिफ्ट करा 3000. So this is minus 3000 Newton. So force is minus 3000 Newton. हेच आपण कसं लिहू शकतो? F is equal to minus 3 किलो न्यूटन. minus 3 किलो न्यूटन. ठीक आहे. तर प्रॉब्लेम काय आहे? A bullet of mass 60 gram moving with a velocity. A bullet of mass 60 gram moving with a velocity 500 meter per second is stopped. काय म्हणते? Is brought to rest. So याची velocity आपण थांबवली. तर velocity काय होईल? Final velocity 0 in how many seconds? In 0.01 seconds. ठीक आहे. त्याच्यानंतर find the impulse and average force of blow. तर आपल्याला impulse काढायला सांगितलं आहे आणि average force of blow काढायला सांगितलं आहे. ठीक आहे. तर given आपण लिहिलेला आहे. impulse चा फॉर्म्युला माहिती आहे m into v minus u. put the values 0.06 multiplied by 0 minus 500. calculate करा. impulse is minus 30 newton second. त्याच्यानंतर आपल्याला काय फाइंड करायचं आहे? आपल्याला एक इक्वेशन माहिती आहे. impulse म्हणजे काय? फोर्स मल्टिप्लाइड बाय टाइम. हे आपल्याला माहिती आहे. तर आपल्याला फोर्स काढायचा आहे. फोर्स इज इक्वल टू impulse बाय डिवाइडेड बाय t. so put the values in this equation. minus 30 divided by 0.01. त्याच्यानंतर आपण आपल्याला काय मिळालं? F is equal to minus 3000 न्यूटन. so F is equal to minus 3 किलो न्यूटन. ठीक आहे. याच्यानंतर आपण काय काय बघितलो या चॅप्टर मध्ये ते परत एकदा रिवाइज करूया. फर्स्ट ऑफ ऑल आपण बघितलो इनर्शिया ऑफ रेस्ट. देन न्यूटनचा पहिला लॉ बघितलो, न्यूटन्स फर्स्ट लॉ. देन इनर्शिया ऑफ रेस्ट, इनर्शिया ऑफ मोशन, त्याच्यानंतर इनर्शिया ऑफ डायरेक्शन, त्याच्यानंतर लिनियर मोमेंटम बघितलो, त्याच्यानंतर न्यूटन्स सेकंड लॉ बघितलो, त्याच्यानंतर व्हॉट इज इम्पल्स. आफ्टर दॅट न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. आफ्टर दॅट कॉन्टॅक्ट फोर्स आणि कनेक्टिंग बॉडीज. आणखीन एक पॉइंट राहिला लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम. हे सगळे पॉइंट आपण बघितलो. तर हे पॉइंट परत एकदा वाचा, स्टडी करा आणि प्रॉब्लेम प्रॅक्टिस करा. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण नवीन टॉपिक सुरू करूया. थँक्यू.